नमस्कार. प्राचीन शास्त्रामागील शास्त्र या मालिकेत आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सध्या बोलतोय देवपूजेबद्दल. हे सगळं बोलत असताना महत्त्वाचा विषय राहून गेला आपला, तो म्हणजे देव. ह्याच्याबद्दल बरीच मतमतांतर आहेत, मतभेद आहेत, मतभिन्नता आहेत. त्याच मतभिन्नतांना छेद देण्यासाठी आज आपण ती काय कन्सेप्ट आहे, शास्त्राला काय अपेक्षित आहे, ह्याची थोडीशी चर्चा करूया. जर त्या शब्दाचा शब्दशः अर्थ घेतला तर तो देणारा तो देव असा त्याचा अर्थ आहे, किंवा ईश्वर ह्या शब्दाचा अर्थ असा होतो, ईश म्हणजे नियंत्रित करणारा आणि ईश्वर म्हणजे नियंत्रित करणारी ताकद किंवा नियंत्रित करणारा जो कोणी आहे तो. आता हे नियंत्रित करणं म्हणजे काय, किंवा आपण ज्या काही मूर्ती बघतो किंवा जे काही आपल्याला गोष्टी सांगितल्या जातात त्यात असं म्हटलं जातं की तो प्रत्यक्ष आला माणूस रूपात. तर शास्त्राला असं काही अपेक्षित आहे का? तर ॲक्च्युली शास्त्राला असं काहीच अपेक्षित नाही. शास्त्र असं म्हणतं की देव किंवा ही नियंत्रण करणारी जी कोणी शक्ती आहे ती साऊंड एनर्जी आणि लाईट एनर्जी ह्याचं एकत्रीकरण आहे. म्हणजेच ध्वनीची ऊर्जा आणि उजेडाची ऊर्जा ह्याचं एकत्रीकरण म्हणजे देव. ह्या दोन्ही मिळून आपला हा संपूर्ण संसार, आपली ही संपूर्ण सृष्टी नियंत्रित करतात, एवढी त्या दोन्हीमध्ये ताकद आहे असं शास्त्राला सांगायचं आहे. आणि मग अनेक रूपं आपल्या पूर्वजांनी किंवा आपल्या शास्त्रांनी निर्माण केली. मग ती का निर्माण केली? तर ॲक्च्युली कसं आहे, जेव्हा ती रूपं निर्माण झाली त्याच्या बरोबरीनेच मंत्र निर्माण झाले. आता हे मंत्र काय करतात, तर हे ॲक्च्युली अक्षरब्रह्मामधून निर्माण झालेले आहेत. मंत्रांमध्ये जोडली जाणारी अक्षरं म्हणजे ज्या अक्षरांपासून मंत्र निर्माण होतो तो अक्षरब्रह्म असं म्हणतं की प्रत्येक शब्दाला किंवा अक्षराला स्वतःची ऊर्जा आहे, तो त्या पद्धतीची ऊर्जा निर्माण करतो. मग हे मंत्र काय करतात? समजा मी विष्णूचा मंत्र म्हणायला सुरुवात केली तर विष्णू काय करतो? तर विष्णू, आपलं शास्त्र असं म्हणतो की या सृष्टीचा पालन करता आहे. मग पालन करण्यासाठी म्हणून ज्या काही गोष्टी गरजेच्या असतात त्या सगळ्या गोष्टी मला ऊर्जेतून अवेलेबल व्हायला सुरुवात होतात, मिळायला सुरुवात होतात. म्हणजे काय होतं, माझ्या कुटुंबाचं जेव्हा मी पालन करणार आहे तर मला त्यांना रोज जेवायला घालणं अपेक्षित आहे. मग मला अन्न मिळेल का? तसं नाही आहे त्याचा अर्थ. त्याचा अर्थ असा आहे की ते अन्न मिळवण्यासाठी मला योग्य बुद्धी आणि माझ्या शरीराला योग्य ताकद मिळेल. जसं सध्याच्या काळात जेव्हा आर्थिक अडचण असते किंवा चणचण असते तेव्हा लोक लक्ष्मीची आराधना करायला सुरुवात करतात. अपेक्षा काय असते त्यांची? तर त्यांची अपेक्षा असते की कुठेतरी मला धनाचा हंडा मिळेल. तर ॲक्च्युली असं कधीच होऊ शकत नाही. प्रत्यक्ष तुम्हाला अल्टिमेट रिझल्ट हा मिळू शकतो का? तर मिळू शकत नाही. तो निर्माण करण्यासाठी तुम्हाला ताकद मिळते. मग योग्य बुद्धी, योग्य शारीरिक ताकद आणि योग्य संधी ह्या गोष्टी अवेलेबल होतात. तिथे तुम्ही तुमच्या कष्टांनी त्या संधीचं सोनं केलं की तुम्हाला काय हवं आहे ते प्राप्त होऊ शकतं, असं आपल्या शास्त्राला अपेक्षित आहे. म्हणून वेगवेगळ्या देवांची वेगळी वेगळी रूपं शास्त्रांनी निर्माण केलेली आहेत. म्हणजे त्या पद्धतीची ताकद तुमच्याकडे यावी म्हणून त्या पद्धतीचे मंत्र तयार झालेले आहेत. आता विष्णू सहस्त्रनामाबद्दल जवळजवळ आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. एकाच माणसाची 1000 नावं असू शकतात का? तर ॲक्च्युली असा अर्थ नाही आहे त्याचा. आपण ते समानार्थी शब्द म्हणून घेतो, ते 100% चूक आहे. ती विष्णूची 1000 घेतलेली रूपं आहेत 1000 प्रकारची कामं करण्यासाठी. त्यामुळे जेव्हा आपण त्या पद्धतीचं नाव घेतो तेव्हा ते काम करण्यासाठी जे रूप घेतलं आहे त्या पद्धतीची ऊर्जा आपल्याकडे आकृष्ट व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे विष्णू सहस्त्रनाम ही विष्णूची सहस्त्र प्रकारची रूपं आहेत आणि त्यांची ती नावं आहेत. त्याच्यामुळे आपण जेव्हा हे मंत्रोच्चार करतो तेव्हा त्या त्या प्रकारची ऊर्जा आपल्याकडे आकृष्ट व्हायला लागते. गणपतीबद्दल असं म्हटलं जातं की ती बुद्धीची देवता आहे. जेव्हा बुद्धीची देवता आहे तेव्हा जेव्हा मी तिची आराधना करतो तेव्हा माझ्या बुद्धीला तेज यायला सुरुवात होते, धार यायला सुरुवात होते. असंच आपल्या शास्त्राला अपेक्षित आहे. त्याच्यामुळे ज्या काही देवता आहेत त्या देवतांचे मंत्र काय करतात तर त्या प्रकारची शक्ती आपल्याला देतात आणि म्हणूनच या देवांची निर्मिती झालेली आहे. आपल्या शास्त्राला देव हा या पद्धतीने अपेक्षित आहे. मग त्यांनी असं का नाही सांगितलं? तर हे अशा पद्धतीने सांगितलं तर सगळ्यांना कळेलच का? हा मूळ प्रश्न होता. सगळ्यांची तेवढीच बौद्धिक कुवत असेल का? हा प्रश्न होता आपल्या पूर्वजांकडे किंवा शास्त्रकर्त्यांकडे.
त्यामुळे त्यांनी आपल्याला न कळता सुद्धा आपण करून जे काही होणार आहे अशा पद्धतीने आपल्याला हा देव समजावून सांगितला. त्याच्यामुळे आत्तापर्यंत 50-60 वर्षापूर्वीपर्यंत आपण नाही कळलं तरीही ते करत होतो. आणि पुढच्या काळात काय झालं तर पुढच्या काळात आपण सुशिक्षित झालो. आपल्याला शाळेत असं शिकवलं गेलं की जे तुम्हाला दिसत नाही त्याच्यावर विश्वास ठेवू नका. म्हणून आपण आपल्या आईवडिलांना आजी आजोबांना विचारलं की हे देव कुठे आहेत ते दाखवा, दाखवलेत तर मी विश्वास ठेवतो. तर ही दिसणारी गोष्टच नाही आहे, ही ऊर्जा आहे. जसं मी श्वास घेतो मला हवा दिसते का? नाही, तरी मी श्वास घेतो ना आणि मला आवश्यक त्या गोष्टी मिळतात ना. किंवा आपण एखाद्या खोलीमध्ये बसलो आहे आणि त्या खोलीच्या बाजूला भिंती असल्यामुळे आपल्याला बाहेरचं जग दिसत नाही आहे, मग बाहेर जग आहे की नाही? मुळातच हे विज्ञानाने आपल्याला जे काही स्टेटमेंट दिलं आहे की जे तुमच्या डोळ्याला दिसत नाही त्याच्यावर विश्वास ठेवू नका, ते अस्तित्वात नसतं, हे मूळ स्टेटमेंटच चुकीचं आहे. इथे आपण असं म्हणणं अपेक्षित आहे की जे मला दिसत नाही ते मला कळत नाही, ते असेलही कदाचित, पण ते मला दिसत नसल्यामुळे मला माहीत नाही आणि मला माहिती करून घ्यायला नक्की आवडेल. तर मला जी काही देवाची संकल्पना समजली ती सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न होता. आपण पुढच्या भागात बघूया आपल्या देव्हाऱ्यात कोणत्या मूर्त्या असाव्यात आणि त्यांची पूजा कशी केली जावी, त्याचा आपल्याला काय फायदा होणार आहे. तोपर्यंत नमस्कार.